हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वेट करू करू आणखी 2 दिवस झाले, कारण प्रत्येकाचं तेच चालू आहे की हा दिवस गेला का तो दिवस, तो गेला का नेक्स्ट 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 नेक्स्ट. आता नेक्स्ट दिवस करता करता आज तारीख किती आहे? माझ्या मते 15 तारीख आहे ना, असं असू 15 तारीख आहे, तुम्ही बघू शकता 15 तारीख आहे. आणि असं काही नाही की आम्ही व्हिडिओ वगैरे डिलिव्हरी झाली लेट टाकतो असं काही नाही. बऱ्याच कमेंट आल्या म्हणे आता डिलिव्हरी झाली ते दाखवायचं, तुम्ही अजून हेच दाखवताय. तसं काही नाही, अजून आमचे पेशंट अजून घरातच येईल, कुठं गेलं नाही काहीच नाही. आणि सगळ्यांनाच वाटू राहिलं की डिलिव्हरी झाली ही दाखवत नाही, तसं काही नाही, डिलिव्हरी नाही झाली अजून. आम्ही घरीची अक्का गावाकडे गेलेली, ती उद्या येणार आहे. मग ती आल्यानंतर म्हणजे यांना करमत नाही आहे एकट्याचे सासूबाई म्हणून, ते म्हणे मग लवकर बोलून घ्या. हां, त्या म्हणून त्यानं सांगितलं ना उद्या निघून या म्हणून. त्याला कसं मला जोडीला बरं होईल म्हणजे येईल ना, येणार आहे उद्या, उद्या येणार आहे. ते भाजीपाला मळ्यात जाऊन आणून राहिल्या जरा, ताजा ताजा भाजीपाला सणाला. त्यांना सांगायचं तुमच्या एनीला पण अजिबात करमत नाही, त्या म्हणलं विचारली फोन करा ना. फोन करते आता काय चहा करू राहिले तुम्ही? हा, अश्विनी चहा बनवते. चहा बिस्कुट आणि अश्विन तिकडे अबूर राहिले. जणांना कमेंट आली तुला की डिलिव्हरी झाली ते दाखवा. पेशंट तुम्ही बघू शकता अजून, हे बघा पोटातच बाळ आहे ना, परत माहिती बाळ कुठे गेलं. आम्ही झाल्यावर तर आम्ही सस्पेन्स नाही आहे ना, डायरेक्ट टाकणार आहे तोंड काय झालंय काय नाही, लगेच दाखवणार. आणि ते पण बेबी का मुलगा आहे का मुलगी ते पण लगेच सांगणार, असं नाही का बाकीच्यांसारखं. तुम्हाला दाखवू पुढल्या व्हिडिओ दाखवू, जेवढं जो व्हिडिओ तिथपर्यंत शूट होईल ना तिथपर्यंत आम्ही दाखवणार. त्याच्या पुढलं तुम्हाला लगेच पुढल्या व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल. आणि तिथून मग नेक्स्ट नेक्स्ट टाइम समजा डिलिव्हरी जेव्हा होईल ना तेव्हा लगेच छोटासा काय ना व्हिडिओ तुम्हाला लगेच अपडेट येईल त्याच्यावर. त्याच्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि कोणालाच आशीर्वाद नका देऊ, फक्त आशूला आशीर्वाद द्या. हा, या दोन यांना आम्हाला काही गरज नाही, तुम्ही आम्हाला मानले तुम्हाला काय गरज नाही. आपल्याला तिला गरज आहे आशीर्वादाची, आपण मस ओके. तुला लय आशीर्वाद देऊ राहिले तशी, हो सासूबाईला द्या. हा, सासूबाईला काय करायची आशीर्वादाची. तर आता आजसाठी चहा चाललाय, आज तू घेणार आहे का? मला ना गोड खायची नाही, क्रेविंग होती लास्ट लास्ट वीक मध्ये. मग मी ना पार्लेजी बिस्किट आणि चहा चहा पार्लेजी बिस्किट. आणि मम्मीला एक फोन आला होता अश्विनी चहा पिती चहा. मग मी आधीपासून चहा पिते, फक्त ना चहा बिस्किट कायम खाते सोबत. चहा टोस्ट नुसता चहा नाही पेत, नुसता चहा नाही पेत. प्रेग्नन्सी राहायच्या आधी पण पेते, ट्राय नाही होत पण पेलं ते फक्त त्या मागे ना वॉमिटिंग बंद व्हा म्हणून बंद करून बघितलं. मग बंद झालं कशाला बंद करायचं म्हटलं, परत चालू केला. पण चहा आलीच काय होतच नाही, बघितलं तर मी 15 दिवस ट्राय करून चहा. पण जेवढं प्रेग्नन्सी मध्ये टाळता येईल तेवढं टाळत जायला पाहिजे. सुरुवातीला नव्हते पेत, पहिले 3 महिने ना 1-2 महिने नाही पेले होते ना चहा, पेत होती नंतर कमी केलं. पाठी उठून पण चहा टोस्ट खायची पेले होते, चहा नंतर बंद केले. म्हणजे सुरुवातीला जशी रुटीन आहे ना तशीच ठेवली होती. फक्त हे जे आपल्याला सांगतात ना वांग, गरम वस्तू नाही खायच्या, भाज्या तर. आता नॉनव्हेज सुद्धा खातो मी, स्टार्टिंग ला सुद्धा खातो. पण बरं, मी काय बोलतोय सगळ्यांची आता सगळ्यांची इच्छा, जेवढे सबस्क्रायबर तेवढ्यांची इच्छा 19 फेब्रुवारीला डिलिव्हरीची, कारण शिवजयंती त्या दिवशी. तर त्या दिवशी असं वाटतंय माझी, म्हणजे माझी डेट तीच आहे त्या तारखेला. व्हावं माझी इच्छा आहे, तुझ्या पप्पाची तीच इच्छा आहे, आणि बाकीच्या सबस्क्रायबरांची तीच इच्छा आहे. असे एक दोन आहे की एक दोन आहे सबस्क्रायबर असे की ते 22 म्हणते काय 24 म्हणते, पण जास्त करून 19 जास्त जणांची इच्छा आहे. आणि अजून एक विचार असा केला, अनुष्काचा जन्म शुक्रवारचा झाला, दादूचा शनिवारचा झाला, आणि देवांश आणि शिवांशचा रविवार, सोमवारी सोमवार, मग सोमवारीच 19 तारीख आहे, भार्गवचा
नाही ना मग सोमवारला जोड नको तो एकटाच आहे ना बारगाव एकटाच आहे ना दोघ दोघ नको बघू ना आता कधी काय देवाच्या हातात बारगाव ला आम्हाला नाही का मग आम्हाला नाही का छान नाही चहा नाही आम्हाला नाही छान वाटणार कधी पण झालं तरी आम्हाला वाटल कधी येऊ दे आता का होईन पाच मिनिट प्लेट आता तरी जायची वेळ आली तरी माहित आहे रे मी आवरून ठेवली सगळं बॅग बिग रेडी तशी आपले तर आता मम्मीचा फोन आला तुम्ही घेतला सासू बाई मग पेशल चहा पिले पेशल पिले नंतर मी घेतलाय अर्धा कप आता मी ना त्या पाठीमान काही साडे दाखवायचं नाही ना त्या म्हणजे लिंक द्यायची राहिली होती बऱ्याच जणी मागताय तर मग म्हटलं आता दाखवून घेते मी परत काय सांगा मी जर डिलेव्हरीला गेले तर ते दाखवणार नाही कोणी मिस्टर पण लिंक नाही देणार आणि कमेंट्स येत आहेत म्हटलं दाखवून घेते मी आता मी त्या दिवशी ह्या दाखवल्या होत्या इकडच्या याच्यातल्या दाखवल्या होत्या तुम्हाला ही साडी ना ही खूपच भारी आलेली आहे वाईफच्या मानाने फक्त 680 काहीतरी अशा आसपास आहे बहुतेक म्हणजे तुम्ही जाऊन चेक करा त्याच्यावरती मी आता घेतली होती पण लय छान आली मस्त एकदम आणि आपण अशा दुकानात घ्यायला गेलो ना 1200 आसपासच आपल्याला पडेल कारण की कार्ड तुम्ही बघू शकता किती छान आहे किती मस्त साडी ना त्याच्यात मोरपंगी कलर कसा दिसतोय मला माहित नाहीये पण ओरिजिनल मध्ये खूप छान दिसतो मोरपंगी कलर आणि चॉकलेटी काय खूप भारी वाटतं व्हिडिओत तुम्हाला ना तो आकाशी कलर दिसत असणार कारण की असे कलर ओरिजिनल मध्ये खूप छान दिसतात फोन पेक्षा आणि लय भारी साडी मस्त ही तुम्ही घेऊ शकता असं म्हणजे काय हरकत नाही घेतली तरी छानच येणार आहे ती त्याच्यानंतर ही पिंक वाटत तिन्ही पिंक चाललं याच्यामध्ये हे सुद्धा मस्त आहे कमी प्राइस मध्ये छान काठा 15 साडे तसं याच्यामध्ये तुम्हाला कलर पण वेगवेगळे अवेलेबल आहे मग मी तुम्हाला कलरची पण लिंक देईल जर तुम्हाला पिंक कलर आवडत नसेल तर हे बघा मस्त अशी डिझाईन आहे त्याच्यानंतर हा इकडं पदर आहे असा छान पदर आहे मस्त दोन्ही साईडने काटे आणि छान प्राईसच्या मानाने खूप स्वस्त आहे तुम्ही नक्की सगळे विचारता प्राईस किती आहे आता मी घेतल्या होत्या एक एकची प्राईस माझ्या लक्षात नाही तुम्हाला लिंक दिलेली असेल त्याच्यावर क्लिक केलं आणि त्याच्यावर प्राईस पण येते तर तुम्ही चेक करू शकता आणि काही नाही 500-600 आसपास काही त्याच्या आतमध्ये पण आहे त्याच्यामुळे तुम्ही चेक करा या 500 आसपासच असतील आणि बरेच जण प्राईस विचारताय तर लिंक राहील तुम्हाला त्याच्यावर क्लिक केलं ना सगळ्या साड्यांची प्राईस तुम्हाला बघायला भेटेल त्यावरती खूप जास्त प्राईस नाही माफत आहे कमी प्राईसमध्ये मस्त साड्या आहे त्यानंतर ही पण पिंक आहे पण हिचं सूत वेगळं आहे आणि डिझाईन वेगळं आहे हे तिच्यापेक्षा कमी किमतीची असणार आहे आणि बघा तुम्ही डिझाईन वगैरे वेगळं आहे सूत वेगळं आहे जर तुम्हाला ही आवडली तर तुम्ही ही पण घेऊ शकता तर हिचा पदर पण असा आहे तर याची पण लिंक राहील डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्यानंतर ही आहे ती पण पिंक कलर फक्त वेगळा आहे हा थोडस ना हा राणी कलरमध्ये जातो जरा तर हा राणी कलरमध्ये जाईल डिझाईन आणि काट वेगळे काय दोन्हीमध्ये एवढा फरक आहे लगेच कळतो व्हिडिओ मध्ये किती फरक आहे हिची पण डिझाईन मस्त आहे प्राईसच्या मानाने ते छान आहे तुम्ही घेऊ शकता असं एकदा दोनदा घातल्या फंक्शन मध्ये तरी तिची प्राईस वसूल होऊन जाते कारण की आपण सारखं सारखं काठापदराच्या साड्या घेऊन सारखं सारखं घालत नाही
मग लई खूप जास्त किमतीच्या घेऊन पण त्या एक दोन वेळेसच घालून होतात आणि दिसायला एकदा सगळ्या सारखंच दिसतात म्हणजे क्वालिटी असते पण मग छान दिसतात ह्या साड्या पण इतक्या काय अशा बोगस नाही आहे मस्त आहे ही येलो कलरची याच्यामध्ये पण कलर आहे ही पण छान आहे छान वाटन अशी घातली ना कलर मस्त वाटतो एकदम जर तुम्हाला आवडलं ना ह्या साड्या नक्की घ्या तशा मी तुम्हाला अजून साड्यांची पण लिंक देईन ज्या मी ऑर्डर केलेल्या आहेत त्या अजून आलेल्या नाही आहे त्यांच्या पण लिंक टाकते जर तुम्हाला त्या आवडल्या ना तर तुम्ही त्या पण घेऊ शकता बाकीच्या पुढच्या आवडत दाखवून आता